त्याविषयी इत्यर्थ जाल्लो मारया अनिके तेंची उल्लन कसले बेजार कोण घेता आमको कोणाक तुगेल वेल बेजार ना रे मारया त्याने शी तू पीयूसीन तू लायक मार्क काढला मागिरी सीईटी एक्झाम आणि बरो नायला तू इतलं खुशेर असताना पुढली प्रौढ करून कसले बेजार कोण घेऊ का सांग सोडी हा इतले धैर्य सांगचे तुम तसं चांग मनशाक मात्र साथ दिवचे तुमगेल जागर आणि कोणे असेल जाल्यारी मिगेल हड्ड पुड्डी कोण घालतसील इंतकी कसंकी मिगेल ಅಮ್ಮ ಕೆದ್ನಾಯ್ ತುಮ್ಗೆಲ್ ಬಗ್ಗೆನಿ ಸಂಗ್ತಾ ಅಸ್ತಾ ಚಾಂಗ್ ಜನ ಹೊಳೆಮಲ್ ಬಗ್ಗೆ ಸುರೇಖ್ ಮೈಲ್ ಬಗ್ಗೆ मेहनत मम्मल ಬಗ್ಗೆ तुमगेल ಬಗ್ಗೆ प्रकेदनाय ಹೊಗಳಿತಾ असता त्यांनी प्राश्य वचनो आमखे गावांत राबचे साथ दिदल्ले म्हण प्रकेदनाय सांगता जाल्यार हांव ते कसं की म्हणतात जेवण केल घराक द्रोह केल म्हणू मग तेची उडग असतात ताज्या असो पश्चातापापशी होड शिक्षिकांचे ना म्हणता ती आता तुगेल चुकी तू कळली नव्हे ऍक्च्युली संका म्हणारी दाऊचे पूरा चंगक म्हणजे पट्टी नाही पडे तुका हे कन्ಬೋदवचे वचुनो आणि कोण कसने सांगलरी तुगेल ಎಚ್ಚರಿಕೆ तू असता प्रति एक ಹೆಜ್ಜೆ ಎಚ್ಚರಿಕೆನ್ दवरत तुक मुखार चांग दत्तरे हे एक पाठ म्हणल्याक केल्लेल चूकेस पळे ते दुखून पाठ सिक्का ಹೊರತು ते ಕೊಡ್ಗತ थंयचे आशनच कळवे सोडी आणि मुखार कसं करता म्हणलेकला तू मुखारी इंजिनिअरिंगाक सेरूका म्हण आशेस आशे आशदावन असत की ना नेरवेरीत की गोत ना अज्जा म्हाका पळोवया देवाल वेळ भार घाल्ला हांवें एग्जाम बरयल्या नवे रिजल्ट आयल मागीर कसं की ते पळो का आमच्यान ते प्रसाद येस की ना की गोत ना त्या वैरे प्रकाशा कंच काला कसकसन जावका की तेंची दत्ता असो आता पुरा एक्झाम आणि बरो न्हू फ्री बर्ड जाल्ला तू गम्मत करी खंय बोंच्या वच्चसल्या भोवन या हॅलो अम्मा हांव ರಂದೆಕಾಯಿನಿ ಹಡ್ಚಕ್ ಮಾರ್ಕೆಟಾಗ ಗೆಲ್ಲೆಲ್ ಗೋ ರಂದೆಕಾಯಿ सामान पूर्ती गुड्स रिक्षार घालनो हांव येद्रा ड्रायव्हराक बसील गो तशीच हांव तुगेल फोन काडचे दायनी आतां सामान पुरा हांगा देवेल नवे तशी फोन केल्ले हा ತರಕಾರಿ ಮಾಲ್ಪುರಚಿಕ್ಕೆ ದೇವಲ ಗೋ ಅಡ್ಡಿನ ಸಾಧಾರಣ हे नारला मॉल मात्र एक केदने देऊंत की मारायती हे सामान मॉल अंतू हॉटेल चलत कश की म्हण दिसता हा वतस गो वय वतस त्याकडे छाव वतस इला हे आईला तो आईला गो अन्न लागू लयतस प्रकाश आईला आणि 2 मिनिटां तो महिन्यात मग येतस तू काय भिवका म्हणना तो तू कसने जोर करना दैत्वे हळे म्हण तुक शिकोन दिल प्रौढ कसस नवे कंचे विसरचनच आता तुगेल ऍक्टिंग भारी मुख्य तुगेल ऐकलेलं नाही आमगेल सकडले हा होई अज्जा उडगासस हॅलो अम्मा येतस तगल तोंड पडलेलं रे अब्बा उच्च बाहेर येतशी गो त्या नमुने तंबड झाला गो हा दवरता हो रमानंद येतस रे प्रकाशा हुशारू महिन्यात हो आईल मुरे लायक दिले पळतय रमानंदल तोंड महिन्यात मम्मा ते त्या मागीर उलया ते रमानंद मामेतस भिवू नका जागृती